निर्मल ग्राम व तंटामुक्त गाव पुरस्कृत ग्रामपंचायत गुरुदेवनगर यांच्या वतीने आज राज्य उत्पादन शुल्क विभाग यांच्याकडे यावली तिवसा तळेगाव ठाकूर वरा येथील अवैध मद्य विक्री अनुज्ञापी यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा 22 जुलैला राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 6 वर चक्का जाम आंदोलन करण्यात येईल असा कडक इशारा ग्रामस्थांनी दिला. अमरावती तालुक्यातील यावली तिवसा तळेगाव ठाकूर वरा या 4 मद्य विक्रीच्या कायद्याप्रमाणे किरकोळ विक्री होणे अभिप्रेत असताना या 4 परवाना येथील अवैधरित्या गावोगाव पेट्याद्वारे मद्य पोहोचून विक्री केली जाते. गुरुकुंज आश्रम ग्रामपंचायत गुरुदेवनगर तालुका तिवसा जिल्हा अमरावतीच्या परिसरात पेट्याद्वारे गावातील काही घरपोच अवैधरित्या मद्य पोहोचविले जात आहे. वंदनीय राष्ट्रीय संत श्री तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी असून त्यांच्या महासमाधीवर करोडो भाविक भक्त दर्शनासाठी येत असतात. वरील परवाना मालकांनी अवैधरित्या मद्य पोहोचवल्याने गावातील शांतता भंग होत आहे. त्या दुष्परिणामामुळे वातावरण दूषित होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. तरी याबाबत दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात आली आहे. मेरा नाम आशा जितेंद्र माहोरे है और मैं गुरुदेव नगर मोझरे से आई हूँ. मेरा मैं यहाँ पे अमरावती में ऑफिस में आई हूँ. मेरा सिर्फ पुलिस प्रशासन को एक ही कहना है कि जो बड़े बड़े जो दुकान है जिनको लाइसेंस प्राप्त है उन दुकानों में दुकान जो चिल्लर विक्रेताओं को बॉक्सेस देने की अनुमति है या नहीं है. अगर अनुमति है तो हमें वो बताना चाहिए क्योंकि हमारे गाँव में जो दारू आ रही है वो बॉक्सेस के रूप में आ रही है. अगर दारू बॉक्सेस के रूप में अगर हमारे गांव में ना आए तो जो पावटी आ रही है वो हमारे पूरे गांव में बिक रही है. मुझे केवल इतना ही चाहिए कि बॉक्सेस जो मिल रही है जो बड़े बड़े दुकानों से जो बॉक्सेस मिल रही है उसका दारू का जो उसका लाइसेंस देने की अनुमति प्रशासन को है या नहीं है. और जो जो बॉक्सेस दे रहे हैं जो एक बॉक्सेस 10 बॉक्सेस जो जितने भी बॉक्सेस दे रहे हैं जो दुकान जो बॉक्सेस दे रहे हैं उनके ऊपर पोलीस प्रशासन ने कारवाई करनी चाहिए. मी राज्य उत्पादन शुल्क या ऑफिस मध्ये आम्ही आलो आहे 15-20 जण महिला. साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे का जे दुकानं दारू टाक देशीचे दुकानं दारू पेट्या टाकते आम्ही त्यांच्यावर पण कारवाई करू. आणि जे दारू विक्रेते आहे त्यांना आम्ही उद्या आमसभेला बोलावू आणि त्यांना पहिले समज देऊ नोटीस देऊ त्याच्यानंतर त्यांच्यावरही पण कारवाई करू. MPD मध्ये त्यांनाही पण टाकू. पण आमचं सहकार्य तुम्हाला पूर्ण आहे. आम्ही तुमच्या गावची दारू बंद करू शकतो हे साहेबांनी सांगितलं. आता ह्या महिलांना जे यावली तिवसा तळेगाव ठाकूरवरा येथून जे अवैधरित्या मद्य विक्रीची अनुज्ञप्तीवर कारवाई करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि जे गावात विक्री करतात हातभट्टी दारूची किंवा आणि विदेशी दारूची याच्यावर त्यांना कारवाई करायला आम्हाला निवेदन आज दिलेलं आहे. त्यानुसार आम्ही आता त्यांच्यावर निश्चितच कारवाई करणार आहे. हातभट्टीचं लायसन प्राप्त दुकान नाही आहे. हे जे यांचं जे म्हणणं आहे देशी दारूचं हे त्या लायसनमधून हे देशी दारू बुटलेकर म्हणजे 2-व्हीलरवर आणून देतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर मग आम्ही त्या दुचाकी पण वाहन पकडू जर मिळालं आम्हाला तर त्यांच्यावर पण आम्ही कारवाई करणार आहे. आणि जर आम्हाला मिळालेच तर आम्ही या आरोपींना घेऊन त्यांना एक नोटीस देऊ लायसन्स दिला की इकडे माल द्यायचा नाही म्हणून त्यांच्यावर पण आम्ही कारवाई करू. त्यांना पण एक समज देऊ. नाही यांना तर सांगितलेलं आहे यावली वगैरे म्हणून यांना 3-4 दुकानाचे नावं सांगितलेले आहे देशी दारू दुकानाचे. तर हे जर उद्या आम्ही आलो आम्हाला जर मिळालं बॅच वाईज तर आम्ही त्यांच्यावर पण कारवाई करू. हो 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 4 दुकानाचं नाव मिळालेलं आहे पण हे धंद्यावाले 9 आहे. पण यांच्या असं समजतं की आता कुणी 1 बॉक्स आणतो कुणी 1/2 बॉक्स आणतो कारण 1 बॉक्समध्ये 48 क्वार्टर असतात. आणि ते म्हणतात की रोज गाडी येते तर मग 2-4 जर बॉक्स येत असेल तर हे 1 दुकानातूनच शक्य असू शकते. 4 दुकान असू शकत नाही माझं मत आहे. म्हणजे जे नाव आपल्याला प्राप्त झालं 4 दुकानाची त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे. त्यांच्यावर निश्चितच आम्ही बघणार की हे परमिटनुसार यांना ते दारू विक्री केलेली आहे की नाही की यांना बॉक्स दिलेले आहेत त्यानुसार आम्ही त्यांची चौकशी तर जाऊन करू. त्यात जर हे झालं तर आम्ही त्यांच्यावर पण